let us start. Energy production without oxygen, that is energy production in microorganism through anaerobic respiration. How energy is produced without using oxygen. Some organisms cannot live in presence of oxygen. Example, many bacteria, they cannot live in presence of oxygen. The oxygen asthana te jivant rahat nahi kiwa jivant rahu shakat nahi. नेमकं आपल्यापेक्षा हे विरुद्ध आहे. आपल्याला जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते. काही बॅक्टेरिया असे असतात की जे ऑक्सिजन असताना जिवंत राहू शकत नाही, विदाउट ऑक्सिजन ते जिवंत राहतात. सच अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स हॅव टू परफॉर्म अनएरोबिक रेस्पिरेशन फॉर एनर्जी प्रोडक्शन. आता जीव कुठला जरी असला, कुठलाही जरी सजीव जर असेल, तर त्या सजीवाचं म्हणजे त्याची जी लाईफ आहे ती लाईफ जर सस्टेन करायची असेल, म्हणजे त्याला जर जिवंत राहायचं असेल, तर काही लाईफ प्रोसेसेस जे आहेत त्या काही लाईफ प्रोसेसेस त्याला कॅरी आउट कराव्या लागतील. आणि ह्या लाईफ प्रोसेसेस त्याच्या शरीरामध्ये होण्यासाठी एनर्जीची आवश्यकता लागणार आहे. मग असे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहे की जे ऑक्सिजनच्या अवेलेबिलिटीमध्ये, ऑक्सिजन असताना ते जिवंत राहू शकत नाही, तर त्यांना हे रेस्पिरेशन विदाउट ऑक्सिजन करावं लागतं, ऑक्सिजन शिवाय. सो सच अ रेस्पिरेशन और सच अ एनर्जी प्रोडक्शन फ्रॉम ॲसिम्युलेटेड फूड विदाउट ऑक्सिजन, इट इज कॉल्ड ॲज अनएरोबिक रेस्पिरेशन. त्याला अनएरोबिक रेस्पिरेशन असं म्हणतात. ग्लायकोलायसिस अँड फर्मेंटेशन आर द टू स्टेप्स ऑफ अनएरोबिक रेस्पिरेशन. इन एरोबिक रेस्पिरेशन वी डिस्कस अबाउट द थ्री डिफरंट स्टेप, ग्लायकोलायसिस, TCA अँड इलेक्ट्रॉन ट्रान्सफर चेन रिएक्शन. ओके, हियर इन अनएरोबिक रेस्पिरेशन टू इम्पॉर्टंट प्रोसेसेस आर कॅरी आउट. फर्स्ट वन इज अ ग्लायकोलायसिस अँड सेकंड इज अ फर्मेंटेशन आर द टू स्टेप्स ऑफ एनएरोबिक रेस्पिरेशन. ग्लुकोज इज इनकम्प्लीटली ऑक्सिडाइज्ड अँड लेस अमाउंट ऑफ एनर्जी इज ऑब्टेन्ड इन दिस टाईप ऑफ रेस्पिरेशन. नाव रिमेंबर दॅट ग्लुकोज इज कम्प्लीटली गेट ऑक्सिडाइज इन एरोबिक रेस्पिरेशन वेअर द लार्ज नंबर ऑफ एनर्जी इज प्रोड्यूस्ड, मॅक्झिमम नंबर ऑफ एनर्जी इज प्रोड्यूस्ड. जनरली 38 ATP मॉलिक्युल्स आर प्रोड्यूस्ड ड्युरिंग द एरोबिक रेस्पिरेशन. एरोबिक रेस्पिरेशनमध्ये 38 ATP इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मॉलिक्युल त्या ठिकाणी एका ग्लुकोज मॉलिक्युलपासून प्रोड्यूस होऊ शकतात ATP. हां, अनएरोबिक रेस्पिरेशन ॲज कम्पेअर टू द एरोबिक रेस्पिरेशन, लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज प्रोड्यूस्ड इन अनएरोबिक रेस्पिरेशन. लेस अमाऊंट ऑफ एनर्जी ऑब्टेन इन दिस टाईप ऑफ रेस्पिरेशन. पायरुविक ॲसिड अँड ॲसिड प्रोड्यूस्ड थ्रू ग्लायकोलायसिस इज कन्वर्टेड इन टू द अदर ऑर्गॅनिक ॲसिड्स ऑर अल्कोहोल विथ द हेल्प ऑफ सम एन्झाईम्स इन दिस प्रोसेस. ओके, सो द फर्स्ट स्टेप दॅट इज अ ग्लायकोलायसिस. इट इज इव्हन इन केस ऑफ अनएरोबिक रेस्पिरेशन ग्लायकोलायसिस दॅट प्रोसेस इज सेम. दॅट इज इन ग्लायकोलायसिस फर्स्ट दॅट फूड स्टफ्स आर कन्वर्टेड इन टू द पायरुविक ॲसिड अँड दिस पायरुविक ॲसिड इट डू नॉट कन्वर्टेड इन टू द ॲसिटिल कोएन्झाइम ए, इट इज कन्वर्टेड इन टू द सम अदर ॲसिड, सम अदर ऑर्गॅनिक ॲसिड ऑर अल्कोहोल. ओके, या ठिकाणी जे पायरुविक ॲसिड जी आहे, म्हणजे जी ग्लायकोलायसिस जी प्रोसेस आहे, ह्या ग्लायकोलायसिस प्रोसेसमध्ये या ठिकाणी जे आहे, इथं बघा ग्लुकोज आहे, ग्लुकोजमधून कन्वर्जन जे आहे ते पायरुविक ॲसिड. पायरुविक ॲसिडचं जे कन्वर्जन आहे हे ॲसिटिल को एन्झाइम ए नाही आहे. या ठिकाणी ॲसिटिल को एन्झाइम एमध्ये ते कन्वर्ट नाही झालं, ते एखाद्या दुसऱ्या ऑर्गॅनिक ॲसिडमध्ये तरी कन्वर्ट होईल किंवा मग ते अल्कोहोलमध्ये कन्वर्ट होईल. With the help of some enzymes in this process, this is called as fermentation. That is conversion of pyruvic acid, not into the acetyl coenzyme A, its conversion into the some other organic acid or alcohol. This pyruvic acid, instead of pyruvic acid, other organic acid, it may be a lactic acid or such a type of a organic acid. This type of a process, it is called as a fermentation. Yala fermentation asa mhantlele, je pyruvic acid hota, जे पायरुविक ॲसिडचं कन्वर्जन अनएरोबिकली विदाउट युझिंग ऑक्सिजन, इट इज कन्वर्टेड इन टू द सम अदर ऑर्गॅनिक ॲसिड लाईक अ लॅक्टिक ॲसिड ऑर अल्कोहोल. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज फर्मेंटेशन. सम हायर प्लांट्स, ॲनिमल्स अँड एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स ऑल्सो परफॉर्म द अनएरोबिक रेस्पिरेशन इन्स्टेड ऑफ एरोबिक रेस्पिरेशन इफ देर इज अ डिप्लेशन इन ऑक्सिजन लेवल इन सराउंडिंग. ओके, मग हे काही जे बॅक्टेरिया आहेत, जे बॅक्टेरिया ऑक्सिजन असताना जिवंत राहू शकत नाहीत, फक्त तेच अनएरोबिक रेस्पिरेशन करतात का? तर नाही. काही हायर प्लांट्स म्हणजे पूर्णपणे विकसित झालेले जे काही वृक्ष आहेत, झाडं आहेत, यांच्यामध्ये सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन होऊ शकतं. इन सम ॲनिमल्स लाईक इन ह्युमन बिईंग्ज ऑल्सो, आपल्या बॉडीमध्ये सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन काही ठिकाणी होतं.
ज्या वेळेस ऑक्सिजन लेवल डिप्लेशन असेल, ऑक्सिजन लेवल ज्या वेळेस कमतरता असेल, त्या त्यावेळेस अनएरोबिक रेस्पिरेशन हे आपल्यासारख्या सजीवांमध्ये जे एरोबिक रेस्पिरेशन कंटिन्युअसली करतात त्यांच्यामध्ये सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन होऊ शकतं. असं नाही की फक्त त्या मायक्रो ऑर्गॅनिझमसाठीच अनएरोबिक रेस्पिरेशन आहे. ओके, इन अनएरोबिक रेस्पिरेशन ऑक्सिजन इज नॉट यूज. विदाउट ऑक्सिजन दॅट ग्लुकोज इज कन्व्हर्टेड इन टू द पायरुविक ॲसिड अँड दिस पायरुविक ॲसिड इज कन्व्हर्टेड इन टू द अदर ऑर्गॅनिक ॲसिड ऑर अल्कोहोल्स. फॉर एक्झाम्पल बघा, आता यांच्यामध्ये अनएरोबिक रेस्पिरेशन कशा पद्धतीने झालेलं आहे. फॉर एक्झाम्पल सीड्स परफॉर्म अनएरोबिक रेस्पिरेशन इफ द सॉइल इज सबमर्ज्ड अंडर द वॉटर ड्युरिंग द जर्मिनेशन. बी लावलेलं आहे, जमिनीखाली बी लावलेलं आहे, परंतु तिथं आजूबाजूला मोकळी हवा खेळती नाही राहिली, खूप मोठा भरपूर पाऊस झाला आणि ते पाणी जर तिथं जमा राहिलं, साचून राहिलं त्या ठिकाणी, तर अशा वेळेस त्या ठिकाणी ऑक्सिजनची मात्रा कमी होते. अशा ठिकाणी जे सीडलिंग जे असतात, ज्या बिया असतात, त्या बियांना जर त्या ठिकाणी जे रेस्पिरेशन करत असतं ते अनएरोबिक रेस्पिरेशन त्या ठिकाणी करावं लागतं. सिमिलरली आवर मसल सेल्स ऑल्सो परफॉर्म अनएरोबिक रेस्पिरेशन वाईल परफॉर्मिंग द एक्सरसाइज. आपण एक्सरसाइज करत असताना, त्या ठिकाणी व्यायाम वगैरे जर का करत असताना, त्या ठिकाणी सुद्धा अनएरोबिक रेस्पिरेशन जे आहे ते अनएरोबिक रेस्पिरेशन त्या ठिकाणी करावं लागतं, परफॉर्मिंग अन एक्सरसाइज. ड्यू टू दिस लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज प्रोड्यूस्ड इन अवर बॉडी. अनएरोबिक रेस्पिरेशनमुळं कमी एनर्जी जी आहे ती कमी एनर्जी आपल्या बॉडीमध्ये काय होते, प्रोड्यूस होते. ड्यू टू दिस लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज परफॉर्म इन अवर बॉडी. लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज प्रोड्यूस्ड इन अवर बॉडी अँड लॅक्टिक ॲसिड ॲकोमुलेट ड्यू टू विच वी फील टायर्ड. आणि जे लॅक्टिक ॲसिड आहे ते लॅक्टिक ॲसिड तयार होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला जे आहे आपल्याला त्या ठिकाणी थकवा आल्यासारखं त्या ठिकाणी आपल्याला जाणवतं, की आपल्याला थकवा आल्यासारखं आपल्याला वाटतं. लॅक्टिक ॲसिड प्रोड्यूस होतं आणि लॅक्टिक ॲसिड प्रोड्यूस झाल्यामुळं आपल्याला थोडासा थकवा जाणवतो. ओके, तर आपल्याला या ठिकाणी प्रश्न पण विचारलेला आहे, वी फील टायर्ड ड्युरिंग एक्सरसाइज. एक्सरसाइज करत असताना आपल्याला थकवा आल्यासारखं जाणवतं, तर अशा प्रकारे सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ओके, तर बघा आपण अनएरोबिक रेस्पिरेशन जो कंटेंट आहे हा अनएरोबिक रेस्पिरेशनबद्दल आपण या ठिकाणी बघत आहोत. काय अनएरोबिक रेस्पिरेशन? टू रिलीज द एनर्जी फ्रॉम ॲसिम्युलेटेड फूड विदाउट ऑक्सिजन, इट इज कॉल्ड एज अनएरोबिक रेस्पिरेशन. मोस्टली सम मायक्रो ऑर्गॅनिझम दॅट कॅनॉट लिव्ह इन प्रेझेन्स ऑफ ऑक्सिजन, दे परफॉर्म दिस काइंड ऑफ अ रेस्पिरेशन, दॅट इज अनएरोबिक रेस्पिरेशन. वाईल सम काइंड ऑफ अ प्लांट्स अँड ॲनिमल्स दे ऑल्सो परफॉर्म सम अनएरोबिक रेस्पिरेशन. फॉर एक्झाम्पल द सीड्स, इफ दॅट सीड इज जर्मिनेटिंग अँड द वॉटर गेट अकोम्युलेटेड ॲट दिस प्लेस, देन देर इज अ डिफिशियन्सी ऑफ ऑक्सिजन अराउंड इट, सो इट विल इट हॅव टू परफॉर्म द अनएरोबिक रेस्पिरेशन. इन केस ऑफ अ ह्युमन मसल्स दॅट अनएरोबिक रेस्पिरेशन कॅन परफॉर्म अँड एनर्जी विल बी प्रोड्यूस्ड विथ द हेल्प ऑफ अनएरोबिक रेस्पिरेशन. And during this the lactic acid is produced and we feel tired because of it. So हे पण आपल्याला रिव्हिजन मध्ये विचारलं जाईल. ओके, नाव लेट अस सी नेक्स्ट पार्ट. कॅन यू टेल विच टाईप ऑफ सेल्युलर रेस्पिरेशन परफॉर्म्स कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज? सो एरोबिक रेस्पिरेशन, दिस काइंड ऑफ रेस्पिरेशन पॉजेस द कंप्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज. एरोबिक रेस्पिरेशनमध्ये ग्लुकोजचं कम्प्लीट ऑक्सिडेशन होतं, बाकी अनएरोबिक रेस्पिरेशनमध्ये इनकम्प्लीट ऑक्सिडेशन. विच सेल ऑर्गनल इज नेसेसरी फॉर कम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज? कुठला सेल ऑर्गनल महत्त्वाचं आहे ग्लुकोजच्या कम्प्लीट ऑक्सिडेशनसाठी? ज्यांना आन्सर माहिती असेल ते चॅटमध्ये मला आन्सर करू शकतात, उत्तर देऊ शकतात. हां, विच सेल ऑर्गनल इज नेसेसरी फॉर कम्प्लीट ऑक्सिडेशन? कम्प्लीट ऑक्सिडेशन होण्यासाठी कुठला सेल ऑर्गॅनल त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे? कम्प्लीट ऑक्सिडेशन कशामध्ये येईल, माहिती आहे कुणाला उत्तर? यस, करेक्ट, मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रिया कॉजेस द कम्प्लीट ऑक्सिडेशन ऑफ ग्लुकोज.
माइटोकॉन्ड्रिया हा सेल ऑर्गेनल गरजेचा आहे कंप्लीट ऑक्सिडेशनसाठी. ओके, तर अनएरोबिक रेस्पिरेशन, जे अनएरोबिक रेस्पिरेशनचं सुद्धा तुम्ही या ठिकाणी जो चार्ट आहे तो चार्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा सुद्धा चार्ट आपल्याला इथं परीक्षेमध्ये जो आहे तो विचारला जातो. ग्लुकोज, ग्लुकोज इज कन्वर्टेड इनटू द पायरुविक ऍसिड. ओके, ग्लायकोलायसिस प्रोसेसने, ग्लुकोजची ग्लायकोलायसिस प्रोसेस झाली. ग्लायकोलायसिस प्रोसेस इज कन्वर्टेड इनटू द पायरुविक ऍसिड. पायरुविक ऍसिड विथ द हेल्प ऑफ अ फर्मेंटेशन, फर्मेंटेशनच्या साहाय्याने पायरुविक ऍसिड, हे पायरुविक ऍसिड इज कन्वर्टेड इनटू द अल्कोहोल, अल्कोहोलमध्ये कन्वर्ट होतं. किंवा हे जे काय पायरुविक ऍसिड आहे हे फर्मेंटेशनने डिफरंट प्रोडक्ट्स, फॉर एक्झाम्पल व्हिनेगर, व्हायटमिन्स एक्सेट्रा, याच्यामध्ये कन्वर्ट होऊ शकतं. किंवा काही केसेसमध्ये फर्मेंटेशनने ते लॅक्टिक ॲसिडमध्ये कन्वर्ट होतं. ओके, या प्रकारचं जे काही रेस्पिरेशन आहे अनएरोबिक, हे आपल्याला ईस्टमध्ये जे दिसून येतं हे जे काय आहे, म्हणजे पायरुविक ॲसिडचं कन्वर्जन व्हिनेगर किंवा व्हायटमिनमध्ये करणं, वेगवेगळ्या प्रकारचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत याच्यामध्ये रेस्पिरेशन दिसतं. आणि काही एरिथ्रोसाइट्स किंवा आपल्या ज्या मसल सेल्स आहेत त्याच्यामध्ये पायरुविक ॲसिडचं कन्वर्जन लॅक्टिक ॲसिडमध्ये होतं. सो दिस इज अ अनएरोबिक रेस्पिरेशन, हे अनएरोबिक रेस्पिरेशन. ओके, नाउ लेट अस सी द नेक्स्ट पार्ट. एनर्जी फ्रॉम डिफरंट फूड कॉम्पोनंट. सो दिस इज द एनर्जी फ्रॉम कार्बोहायड्रेट्स, फॅट्स. ओके, नाउ सम अदर कॉम्पोनंट्स ऑल्सो प्रोड्युसेस एनर्जी. काही इतर जे कॉम्पोनंट आहेत, आपण दोन्ही जे बघितले, कार्बोहायड्रेट्स आणि फॅट्स, लिपिड्स, याच्याबद्दल आता काही अजून काही फूड कॉम्पोनंट आहेत की ज्याच्यापासून सुद्धा एनर्जी प्रोडक्शन करता येऊ शकतं. एक्सेस ऑफ कार्बोहायड्रेट्स आर स्टोर्ड इन लिव्हर अँड मसल्स इन द फॉर्म ऑफ ग्लायकोजन. जास्तीचे जे कार्बोहायड्रेट्स असतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही काही काम नाही करत आहे, काही एक्सरसाइज नाही करत आहे आणि पोटभर जेवण वगैरे तुम्ही घेतलेलं आहे, पण तुमच्या शरीराला सध्या इतक्या जास्त एनर्जीची आवश्यकता नाही आहे कारण की तुम्ही काही काम करत नाही, तुम्ही आराम करतात. अशा वेळेस हे जे काही एक्स्ट्रा ग्लुकोज आहे दॅट इज कन्वर्टेड इन टू द ग्लायकोजन, ते ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट केलं जातं अँड स्टोअर्ड इन टू द लिव्हर, आणि ते लिव्हरमध्ये स्टोअर करून ठेवलं जातं. व्हॉट इज द सोर्स ऑफ प्रोटीन्स अँड व्हॉट आर दे मेड अप ऑफ. तर आता आपण ग्लुकोजबद्दल बघितलं किंवा कार्बोहायड्रेटबद्दल बघितलं, फॅट्स अँड लिपिड्सबद्दल आपण बघितलं की एनर्जी प्रोडक्शन कसं होतं. आता आपल्याला या ठिकाणी पाहायचं की प्रोटीनबद्दल एनर्जी प्रोडक्शन कशा पद्धतीने होतं. प्रोटीन्स आर द मॅक्रो मॉलिक्युल्स. बघा, मॅक्रो मॉलिक्युल, मायक्रो मॉलिक्युल नाही आहेत, हे मॅक्रो मॉलिक्युल म्हणजे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे असणारे कॉम्पोनंट बॉन्डिंग झालेले आहेत एकमेकांसोबत आणि हे मोठे मॉलिक्युल या ठिकाणी तयार झालेले. प्रोटीन्स आर द मॅक्रो मॉलिक्युल फॉर्म बाय बॉन्डिंग टुगेदर मेनी अमिनो ॲसिड. वेगवेगळ्या प्रकारचे अनेक अमिनो ॲसिड एकत्र येऊन बॉन्ड होऊन त्यांच्यापासून प्रोटीन्स तयार झाले, प्रथिने तयार झाले. प्रोटीन्स ऑफ ॲनिमल ओरिजिन आर कॉल्ड ॲज अ फर्स्ट क्लास प्रोटीन. जे प्रोटीन डायरेक्ट आपल्याला ॲनिमल ओरिजिनपासून मिळतात, फॉर एक्झाम्पल एग्ज, हे जे काही प्रोटीन्स असतात दे आर कॉल्ड ॲज अ फर्स्ट क्लास प्रोटीन. वी गेट 4 किलो कॅलरी ऑफ एनर्जी पर ग्राम ऑफ प्रोटीन. 1 ग्राम प्रोटीनपासून आपल्याला 4 किलो कॅलरी इतकी एनर्जी आपल्याला मिळत असते. वी गेट 4 किलो कॅलरी ऑफ एनर्जी पर ग्राम ऑफ प्रोटीन्स. अमिनो ॲसिड्स आर ऑप्टेन आफ्टर द डायजेशन ऑफ प्रोटीन्स. हे प्रोटीन्स आपल्या बॉडीमध्ये डायजेस्ट झाले की त्याचं कन्वर्जन परत कशामध्ये होतं, अमिनो ॲसिडमध्ये होतं. म्हणजे असे अनेक अमिनो ॲसिड एकत्र येऊन त्यांच्यापासून प्रोटीन्स तयार झालेले आहेत, प्रथिने तयार झालेले आहेत. हे प्रथिने, हे प्रोटीन्स आपल्याला ॲनिमल ओरिजिन आणि प्लांट ओरिजिन दोन्ही वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यापासून मिळतात. फॉर एक्झाम्पल एग्ज हे ॲनिमल ओरिजिनचा सोर्स झाला प्रोटीनचा, सोयाबीन हा प्लांट ओरिजिनचा सोर्स झाला प्रोटीनचा. यांच्यापासून आपल्याला हे प्रोटीन मिळतात. हे प्रोटीन जेव्हा आपली बॉडी डायजेस्ट करते देन दीज प्रोटीन्स आर फर्दर अगेन कन्वर्टेड इन टू द अमिनो ॲसिड. आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये ते परत अमिनो ॲसिडमध्ये कन्वर्ट होतात. दोज अमिनो ॲसिड्स आर ॲब्सॉर्ब इन द बॉडी अँड ट्रान्सपोर्टेड अप टू द ईच ऑर्गन अँड सेल वाय ब्लड. फ्रॉम दीज अमिनो ॲसिड्स ऑर्गन्स अँड सेल्स प्रोड्यूस द व्हेरियस प्रोटीन्स नेसेसरी फॉर देम सेल्स अँड द होल बॉडी. दोज एक्झाम्पल्स आर गिवन इन द फॉलोइंग डायग्राम. बेसिकली दीज प्रोटीन्स गेट डायजेस्टेड इन आर बॉडी and converted into the amino acid. That is a simple substances that can get absorbed into the blood. Via blood, these amino acids, they reaches up to the each and every cell. And these cells utilize these proteins, these amino acids, to form the different types of the proteins, different types of the enzymes, and for different types of other purposes. Okay? Vegagraya chasati vaparle jata.
कसं आहे आता इथं चार्ट दिलं बघा, हा पण चार्ट आपल्याला पुन्हा तितकाच महत्त्वाचा जेवढं मी दोन्ही चार्टबद्दल तुम्हाला सांगितलं होतं, हाही चार्ट आपल्याला तितकाच महत्त्वाचा. प्रोटीन्स अँड डिफरंट अमिनो ॲसिड्स ऑप्टेन. हां आता हे बघा, स्किनमध्ये म्हणजे आपण प्रोटीन्स खाल्ले, फॉर एक्झाम्पल तुम्ही सोयाबीनसारखे पदार्थ आहेत, हे जर का तुम्ही तुमच्या शरीरामध्ये जर का जेवणामध्ये जर तुम्ही घेतले, तर जेवणामध्ये घेतल्यानंतर त्यांचं डायजेशन झाल्याच्या नंतर त्यांचं कन्वर्जन जे आहे ते अमिनो ॲसिडमध्ये होणार आहे, ते अमिनो ॲसिड तुमच्या बॉडीमध्ये ॲब्सॉर्ब केले जाणार आहेत ब्लडमध्ये. हे जेव्हा सेलकडे जातील, बघा आता ते जर स्किनचे ज्या सेल आहेत त्यांना जर का हे अमिनो ॲसिड मिळाले, दे फॉर्म्स द मेलॅनिन अँड केराटिन. ओके, ते मेलॅनिनसारखे की जे एक प्रकारचे असणारे पिगमेंट आहेत की ज्याच्यामुळं आपल्या बॉडीला कलर असतो, रंग असतो. हां हे जर बोन्सकडे जर गेले तर ओसिन, हे जर सेल्समध्ये राहिले तर व्हेरियस प्रोटीन्स ऑफ ऑल व्हेरियस प्रोटीन्स ऑफ सेल मेम्ब्रेन अँड व्हेरियस एन्झाईम्स. सेलमध्ये सेल मेम्ब्रेन तयार करण्यासाठी किंवा त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स तयार करण्यासाठी अमिनो ॲसिड वापरले जातात. पॅनक्रियाजकडे जर गेले, आपल्या पॅनक्रियाजकडे जर का हे अमिनो ॲसिड जर गेले तर त्या पॅनक्रियाजमध्ये इन्सुलिन तयार करण्यासाठी, त्यानंतर ट्रिप्सिन, हे एक प्रकारचे ट्रिप्सिन जे एक प्रकारचं डायजेस्टिव्ह ज्यूस आहे आणि इन्सुलिन आपलं जी ब्लड शुगर लेवल आहे ती ब्लड शुगर लेवल मेंटेन करतं, कंट्रोल करतं. तर अशा प्रकारचे इन्सुलिनसारखं एन्झाईम तयार करण्यासाठी किंवा ट्रिप्सिनसारखे एन्झाईम तयार करण्यासाठी पॅनक्रियास हे अमिनो ॲसिड वापरतं. जर हे पिच्युटरी ग्लँडकडे जर गेले, दॅट इज अ मास्टर ग्लँड ऑफ आवर बॉडी, आपल्या बॉडीची असणारी जी मास्टर ग्लँड आहे हे पिच्युटरी ग्लँडकडे जर गेले, देन व्हेरियस हार्मोन्स, पिच्युटरी ग्लँड 9 वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स सिक्रिएट करते, त्या व्हेरियस हार्मोन तयार करण्यासाठी तिला ते अमिनो ॲसिड वापरता येतील. मसल सेलकडे जर का हे अमिनो ॲसिड गेले, देन ॲक्टिन अँड मायोसिन फ्लेक्झिबल प्रोटीन्स आहेत, ॲक्टिन मायोसिन जे फ्लेक्झिबल प्रोटीन्स आहेत जे आपल्या मसल्समध्ये आहेत ते तयार करण्यासाठी अमिनो ॲसिडचा वापर होईल. ब्लडमध्ये जर गेले तर हिमोग्लोबिन अँटीबॉडीज तयार करण्यासाठी या अमिनो ॲसिडचा वापर होईल. म्हणजे प्रोटीन जर डायजेस्ट झाले, दे आर कन्वर्टेड इन टू दिस अमिनो ॲसिड अँड दॅट अमिनो ॲसिड गेट ॲब्सॉर्ब इन टू द ब्लड अँड दे रिचेस अप टू द डिफरंट सेल्स अँड द ऑर्गन्स ऑफ अवर बॉडी. आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या सेलकडं किंवा ऑर्गनकडे जातील आणि हे सेल आणि ऑर्गन या पद्धतीने त्या अमिनो ॲसिडचा वापर करतील आपल्या शरीरासाठी. ओके, तर हे एक महत्त्वाचं असणारं एक न्यूट्रियंट आहे आपल्या शरीरासाठी असलेलं, प्रोटीन्स. ओके, ऑलवेज रिमेंबर, एक्सेस ऑफ अमिनो ॲसिड ऑप्टेन फ्रॉम प्रोटीन्स आर नॉट स्टोर्ड इन द बॉडी. प्रोटीन म्हणजे जसं ग्लुकोज आहे, एक्सेस ऑफ ग्लुकोज वी कॅन कन्वर्टेड इन टू द ग्लायकोजन अँड इट इज स्टोर्ड इन टू द लिव्हर अँड दॅट कॅन बी फर्दर यूज्ड फॉर द एनर्जी प्रोडक्शन. पुढे ते एनर्जी प्रोडक्शनसाठी वापरलं जाऊ शकतं. तसं जर एक्सेस ऑफ अमिनो ॲसिड, जर अमिनो ॲसिड आपल्या शरीरामध्ये जर जास्त असेल तर आपल्या बॉडीमध्ये मेकॅनिझम नाही आहे की ते स्टोअर करून ठेवण्यासाठी. ऑप्टेन फ्रॉम प्रोटीन्स आर नॉट स्टोअर्ड इन द बॉडी, दे आर ब्रोकन डाऊन अँड द अमोनिया फॉर्म इज इलिमिनेटेड आउट ऑफ द बॉडी. हे अमिनो ॲसिड ब्रेकडाऊन केले जातात, त्यांचे बॉन्ड ब्रेक केले जातात आणि ते कन्वर्ट केले जातात अमोनियामध्ये, की जे आपल्या शरीरामधून युरिन वाटे शरीराच्या बाहेर टाकून दिले जातात. इफ नेसेसरी एक्सेस ऑफ प्रोटीन्स आर कन्वर्टेड इन टू द अदर यूजफुल सब्स्टन्सेस लाईक ग्लुकोज थ्रू द प्रोसेस ऑफ ग्लुकोनियोजेनेसिस. जर गरज पडली तर मग मात्र हे प्रोटीन जे आहेत हे ग्लुकोजमध्ये कन्वर्ट केले जातात. ओके, ग्लुकोनियोजेनेसिस या प्रोसेसद्वारे प्लांट्स प्रोड्यूस द नेसेसरी अमिनो ॲसिड फ्रॉम मिनरल डिनोवो अँड देअर बाय प्रोड्यूस द डिफरंट प्रोटीन्स ॲज एन्झाईम्स रुबिस्को प्रेझेंट इन द प्लांट क्लोरोप्लास्ट इज मोस्ट अबंडंट प्रोटीन फाउंड इन नेचर. ओके, सो दॅट इज सम इन्फॉर्मेशन अबाउट द प्रोटीन्स. ओके,